गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी युवराज लखमराजे भोसले यांच्या कामाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या। याप्रसंगी उपस्थित राजेसाहेब खेमसावंत भोसले व युवराज लखमराजे भोसलेंशी साधलेला संवाद। गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कुणकेरीमध्ये आत्ताच भेट दिली आहे। भवानी देवीचं त्यांनी दर्शन घेतलं। आपण ज्या ठिकाणी आहोत सावंत भोसलेंची देवी भवानी देवी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आहोत। प्रमोद सावंत यांच्या हस्ते आत्ताच देवीची पूजा झाली, गारणं घातलं गेलं। सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब या ठिकाणी आपण पाहतोय खेमसावंत भोसले इथे उपस्थित आहेत। त्यांच्या हस्ते प्रमोदजी सावंत यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी करण्यात आला। युवराज लखमराजे सुद्धा आहेत आणि यात सावंत भोसले घराण्यातले सावंत काका सुद्धा आपल्यासोबत आहेत। राजेसाहेब, तुमच्या हस्ते आता डॉक्टर प्रमोदजी सावंत यांचा सन्मान झाला। आपण म्हटलं की जर भविष्यात देशाचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली तर ती सोडू नका, काय सांगा? नाही म्हणजे काय, शेवटी असे लोक आपल्याला पुढं पाहिजे जाणारे, जे तरुण पण आहेत आणि कामं करून घेणारे। नुसतं तिथं जागेवर बसून असं नको आहेत आपल्याला देशाला। आपल्याला पैसे काय कामं दिले, समजा पार्टी असेल देशाच्या वतीने देशाबद्दल, देशाच्या प्रगतीबद्दल, देशाच्या संरक्षणाबद्दल हे आपले पुढं फार महत्त्वाचं होणार आहे आणि हे राहिलं पाहिजे। आणि ह्या म्हणजे डोक्यांमध्ये म्हणजे जे आम्ही निवडून देतो त्यांना समजलं पाहिजे की ते आमच्या रक्षासाठी, आमच्या देशाच्या विकासासाठी, आमच्या विकासासाठी करतात आहेत, म्हणून आम्ही त्यांना निवडून देतो। असं नाही की ते निवडून त्यांच्या बळामध्ये येतात। निवडून देतो लोकशाही, आणि लोकशाहीचं तुम्हाला कर्तव्य आहे तुमची, हे लोकशाहीचं देखभाल करणं, अशी माझी इच्छा आहे की जर गेले पण तिकडवरती त्यांना मिळाला चान्स आणि देशाने समजून घेतलं की त्यांना भविष्य आहे तिथं, का नाही, त्यांच्या अवलंबून आहे। पण त्याला वाटलं की इथं खालीच बरं असेल तर ते वेगळं आहे, पण वरती गेलं आणि वरती त्यांनी प्रगतीच्या दृष्टीने पुरं देशासाठी केलं। नुसतं नाम कमवणार नाही, पण देशाचं नाव पण आपल्या जगात आणि देशाचं भविष्य पण मोठं होईल का, अशी युवराज सुद्धा सोबत आहेत आणि युवराजांच्या कामाचं प्रमोद सावंत यांनी कौतुक केलं। वडील म्हणून काय वाटतं? असं नाही, हे सांगण्यात आलं आहे तुम्हाला की माझे वडील शिवरामराजे पण एका काळी 5 टर्म्स म्हणजे जवळ 25 वर्ष आमदार होतेच, आणि त्यांनी न काय घेण्याचं जितकं त्यांना त्यांच्या बळजबरीने त्यांच्या मध्ये ताकद होती त्या टायमाला कामं करून घ्यायचे, रस्ते बांधण्याचे तुमच्या ह्या विकासासाठी, जितकं त्यांनी प्रयत्न केला आणि सबंध जीवनदान त्यांनी त्या आपल्या लोकांसाठी दिले। स्वतः आमच्या घराण्याला पण बघितलं नाही त्यांनी की आमचा विकास होऊ, पण लोकांचा इथं विकास येऊ, लोकांना येणं जाणं, त्यांचं शहरामध्ये जाणं, पुढं शिक्षण, हे सगळं त्यांनी बघण्यात त्यांच्या आलं होतं आणि ते प्रयत्न भरपूर केले त्यांनी। झालं नसेल जितकं पाहिजे होतं, पण जितकं त्यांनी प्रयत्न केलं होतं तो पण मला वाटतं की नाराज नाही झाले आणि न नाराज पण नाही झाले ते। आणि असंच मला झालं नाही की मला तेवढा वेळ देण्यात माझ्या हिस्सात नसेल, परंतु माझ्या मुलगा माझा चिरंजीव युवराज लखम सावंत स्वतःची इच्छा म्हणून आजकाल राजकारणामध्ये गेलेत। पार्टीचा काही प्रश्न नाही आहे, पार्टीचं वेगळे असतात, पार्टीचा प्रश्न आपण शेवटी लोकशाहीचं करणार आहे आणि तिथं जो पार्टी नाही तर ज्या आपण पोझिशनमध्ये जाणार त्या पोझिशननी आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या पाठिंबा देणाऱ्या लोकांसाठी त्यांचं तरी कामं झाले पाहिजेत कुठून तरी, नाही तर काय होणार, पुढं जाण्याचं आपले पण स्वतःची कामं होत नाहीत, पुढच्याची कामं होत नाही आणि आपल्या नवीन जनरेशनला पण ढकललं पाहिजे पुढं, जिथं त्यांना कुठं पुश मिळेल धंद्यामध्ये, न धंद्यामध्ये, नोकऱ्यांमध्ये। नोकऱ्या काय सगळ्यांना देऊ शकत नाही, पण स्वतःचे धंदे कुठे छोटे मोठे मिळून करू शकतात, असं काहीतरी विकासाचं दिशेने बघायला पाहिजे। आणि हे माझी इच्छा आहे की हे त्या दिशेने बघू शकतील का, एनर्जी आहे त्यांच्याकडे आणि त्यांचा दृष्टिकोन त्यांच्या मनापासून मला दिसतोय की तो चित्र त्यांच्या पुढं आहे आणि ते करायला बघणारच कुठल्या जवळ या आपल्या परिसरात।
नक्कीच युवराज लखमराजेसुद्धा आपल्यासोबत आहेत. युवराज, अगदी डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कौतुक केलंच, पण आता वडिलांची एक थाप आणि एक आधार जो नेहमी पाठीशी असावा लागतो तो या ठिकाणी दिसतोय. काय सांगाल दोन्हींच्या प्रतिक्रियाबद्दल? कशाचं? त्या दोघांच्या जा- प्रतिक्रियाबद्दल. नाही, आता पहिलं पण माझं खरंच म्हणजे पहिलं इच्छा नव्हती राजकारणामध्ये जायचं, पण मी केव्हा इथं आलो आणि मी बघितली की काय परिस्थिती होती, विकास कामं कुठं होते, तर मला वाटलं त्याच्यामध्ये आपल्याला भाग घ्यायला पाहिजे. कशाला आम्ही भरपूर फिरलो आहे आणि आपण भरपूर काय काय लोकांसाठी कामं केले आहे, पण आपल्या लोकांसाठी कामं करणं तो महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीने राजेसाहेब म्हटले आणि आपले गोवाचे मुख्यमंत्री पण म्हटले, डॉक्टर प्रमोद सावंतनी म्हटलं की असं त्यांनी दखल घेतलं, त्याच्याबद्दल आम्ही काम करतो आहे. आम्ही त्यांच्या लिडरशिपच्या खाली, म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लिडरशिपच्या खाली, त्यांचे विचाराखाली आपण काम करतो आणि त्या पद्धतीने आपण पुढं जातो आहे. म्हणून आम्ही ह्या पक्षामध्ये पण आलो, त्यानिमित्ताने कशाला आपले विचार जुळतात आणि आपण त्या दिशेने आपण विकास कामं करू शकतो, त्याच्यासाठी मी प्रयत्न करतोच आहे. नक्कीच आपण पाहिलं याच ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आले होते आणि त्यांनी युवराज लखमराजे भोसले यांच्या कामाचं सुद्धा कौतुक केलं होतं. या ठिकाणी पाहिलं राजेसाहेब खेमसावंत भोसले यांनी सुद्धा युवराजांच्या या कामाची दखल घेत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिलेली पाहायला मिळते. तसंच डॉक्टर प्रमोदजी सावंत जे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना जर भविष्यात देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर ती संधी त्यांनी सोडू नये, अशा पद्धतीचं आवाहनसुद्धा राजेसाहेब खेमसावंत भोसले यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, उणकेरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.